या सावलीत माझ्या विश्वाची माऊली ती, हृदयात मानवाच्या धम्मज्योत लावली ती. या सावलीत माझ्या विश्वाची माऊली ती, हृदयात मानवाच्या धम्मज्योत लावली ती. जग जिंकून झाले ते मित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. बोधी वृक्षाने कथन केले ते चारित्र्य गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. किती घोर तपस्या ती, देहाचे वारुळ झाले. बुद्ध गया अजंठाही साक्षात वेरूळ आले. किती घोर तपस्या ती, देहाचे वारुळ झाले. बुद्ध गया अजंठाही साक्षात वेरूळ आले. अष्टगाथा मंगलमय ते पावित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. प्रणाम कोटी कोटी. भीम जगत हे असे सुशोभित, पाहून होती अवघे स्तंभित. भीम जगत हे असे सुशोभित, पाहून होती अवघे स्तंभित. शूळ परंतु अडमुळांच्या पोटी, शूळ परंतु कुठे कुलांच्या पोटी. भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी. हे शिल्पकार नव जगताच्या, वारसदार तथागताच्या. हे शिल्पकार नव जगताच्या, वारसदार तथागताच्या. गौरव राहील सदा विनयाच्या ओठी, गौरव राहील सदा विनयाच्या ओठी. भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी. उजाड राणी किमया केली समोटी, उजाड राणी किमया केली समोटी. भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी.
जगत हे असे सुशोभित पाहून होती अवघे स्तंभित भीम जगत हे असे सुशोभित पाहून होती अवघे स्तंभित शूळ परंतु अरे मुलांच्या पोटी शूळ परंतु उठे फुलांच्या पोटी भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी हे शिल्पकार नव जगताच्या वारसदार तथागताच्या हे शिल्पकार नव जगताच्या वारसदार तथागताच्या गौरव राहील सदा विनयाच्या ओठी गौरव राहील सदा विनयाच्या ओटी भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी भीमा तुझ उजाड राणी किमया केली समोटी उजाड राणी किमया केली समोटी भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी भीमा तुझ प्रणाम कोटी भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी नवे पंख पसरा उंच उंच लहरा नवे पंख पसरा उंच उंच लहरा गिर गिर गारे गीत गारे हिंद मारे आज आम्ही आलो आहोत भीमराव आंबेडकर पार्क येथे। आज आमचा प्रवासाचा दुसरा दिवस आहे। जय भीम। आंबेडकर पार्क लखनौ मायावतीने बांधलेले स्मारक, भव्य आणि दिव्य स्मारक, सुंदर अशी कलाकृती, छान छान देखावे, वाह फारच सुंदर। अज्ञानाचे असुर
आम्ही आलो आहोत जेतवन बुद्धविहार बघायला. अंधश्रद्धेचे सारे रान जळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. साऱ्या ग्रंथांचा करुणी व्यासंग, बुद्ध धम्मात होता चिदंग. साऱ्या ग्रंथांचा करुणी व्यासंग, बुद्ध धम्मात होता चिदंग. मानवाला जीवनाचे महत्व कळाले, मानवाला जीवनाचे महत्व कळाले. भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. निर्जीवात टाकीला जीव, बौद्ध अमृताने केले सजीव. निर्जीवात टाकीला जीव, बौद्ध अमृताने केले सजीव. प्रथमागे जीवन सुमार्गी वळाले, प्रथमागे जीवन सुमार्गी वळाले. भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. त्रिसरण पंचशिलाचे सूर जुळाले, त्रिसरण पंचशिलाचे सूर जुळाले. भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. जीवनातल्या मंदिरी बांधा, पूजा समतेची. जीवनातल्या मंदिरी बांधा, पूजा समतेची. अनुसरा शिकवण बुद्धाची, अनुसरा शिकवण बुद्धाची.
म्यानी हा समाज सगळा दैवा हाती माणूस दुबळा सर्वावरती पाखर असू द्या आपल्या मायेची अनुसरा शिकवण बुद्धाची अनुसरा शिकवण बुद्धाची ही लोग अच्छे बुरे पाए जाते थे। तो बताते हैं कि उन्हीं में से लोगों ने कहा कि जो तथागत गौतम बुद्ध आपके हैं वो कोई ऐसी चीज़ हमको भी बताएं, दिखाएं, जिससे हम लोग भी बचे हुए लोग शामिल हो जाएं। कौन? जो दुकान का संरक्षक और संचालक था वो भगवान गौतम बुद्ध के परम शिष्य आनंद जी से ये बात हुई। आनंद जी ने जब समय आया तो भगवान गौतम बुद्ध से कहा गया, तो उन्होंने एक दिन समयानुसार यहीं पर दोनों संप्रदाय को इकट्ठा करके समझाने की बात है। तो बताते हैं उस समय हमारे यहाँ तत्कालीन राजा श्रावस्ती के राजा प्रसेनजीत हुआ करते थे। तो उन्होंने भगवान गौतम बुद्ध के आए हुए अनुयायियों के लिए रास्ता साफ करवा दिया। उस रास्ते में आम्रवन पाया जाता था। क्या पाया जाता था? आम्रवन। उस आम्रवन को कटाने का काम किया। माली समाज के जो उसको देख रेख कर रहे थे उनका बड़ा कष्ट हुआ। फिर उन्होंने क्या किया, एक आम का फल मिलता है, कहाँ? उसी बगीचे से। फिर वो अपनी पत्नी को ले जाकर भेंट करने का काम करते हैं। तो उनकी पत्नी भगवान गौतम बुद्ध के संग में शामिल हो चुकी थी। तो उन्होंने कहा ये फल भगवान गौतम बुद्ध के जो आज प्रवचन है वहाँ दे आइए। भगवान बुद्ध के जो प्रवचनशाला यहाँ बनाया गया था, यहीं आए कौन? माली समाज के एक आम का फल लेकर। तो भगवान गौतम बुद्ध को जब भेंट किया गया तो तथागत समय बुद्ध ने कहा किससे? आनंद जी से, इसको काट कर बांट दिया। हजारों की तादाद में पब्लिक यहाँ थी। एक आम का फल काट कर बांटने की बात आई, जबकि हमारे बौद्धिज्म में चमत्कार नहीं होता है, चमत्कार नहीं आता है। लेकिन अगर किसी के अंदर कला है, हमारे अंदर दक्षता है IAS PCS की, तो हम कहीं भी कंपटीशन कर सकते हैं। तो ठीक उसी तरीके से तथागत गौतम बुद्ध ने कहा इसको काट कर बांट दिया। तो फल को काटते गए, बांटते गए, काटते गए, बांटते गए, लेकिन आम का टुकड़ा घटा नहीं। आम का टुकड़ा घटा नहीं। ये देखकर जो उनके अदरवादी जैन संप्रदाय के रहे वो भी भगवान गौतम बुद्ध की जय जयकार करने लगे कि भगवान बुद्ध की करुणा हो, संघ में शामिल होने का काम किया। तो बताया जाता है कि तथागत बुद्ध ने उस आम के फल को रोक देने का काम किया। ध्यान में डाला तो वो पेड़ हो गया, पुनः ध्यान में डाला तो वो फल फूल से लद गया। और तिबारा जब ध्यान में सारे लोगों को डाला तो तथागत बुद्ध यहीं से अंतिम बार अदृश्य हो गए। मीन्स 6 माह के बाद उस संकिसा में अपने माँ को प्रवचन देते पाए गए। और हमारा जो फॉरनर आता है तो उसको क्या कहता है? बुद्धा का एयरपोर्ट, यानी भगवान गौतम बुद्ध यहीं से उड़ गए। हीच ती कपिलवस्तू नगरी, जिथे सिद्धार्थ गौतमाने जन्मापासून 21 वर्षापर्यंत इथे वास्तव्य केले। कपिलवस्तू नगरी हर्षली हर्षली ती बुद्धाच्या स्वागता। कपिलवस्तू नगरी हर्षली हर्षली ती बुद्धाच्या स्वागता। पिता शाक्य नर आले राजमुनीवर, तुझे पिता शाक्य नर आले राजमुनीवर। बाळ रावलास सांगे यशोधरा माता। कपिलवस्तू नगरी हर्षली हर्षली ती बुद्धाच्या स्वागता। कपिलवस्तू नगरी हर्षली हर्षली ती बुद्धाच्या स्वागता।